तो कैसे हैं आप लोग? नहीं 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 नहीं, तुम लोग गलत चैनल पर नहीं आए हो, सही चैनल पर आए हो। जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला कमेंट येत होत्या की फ्रेंडशिप डेवर व्हिडिओ आणा। तर फायनली मित्रांनो, आज मी एका नवीन कॉन्सेप्टवर तुमच्यासाठी फ्रेंडशिप डेवर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे, कारण यारी ह्या नवीन सॉन्गवर डीजे रिमिक्स सॉन्गवर आपण स्टेटस व्हिडिओ आणलेला आहे। मित्रांनो, व्हिडिओ डेमो बघायला विसरू नका, लाईक करायला देखील विसरू नका, आणि तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ सोप्या पद्धतीने बनवायचा असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा। त्यानंतर मित्रांनो, आपलं जे काही मटेरियल लागणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल, पण त्यासाठी एका 4 अंकी तुम्हाला पासवर्ड लागेल, आणि तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो। त्यासाठी व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघावा लागेल। ओके, तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्स ने भरलेली काळजाला भिडणारी यारी। हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवाला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, धडका तुम्हाला सोसायचं नाही। आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय। ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। त्यानंतर सिम्पली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईटची लिंक मिळेल, तर तिथं जाऊन आपले बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट सर्वात आधी तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहे। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पिन केलेलं आहे, तिथून डाउनलोड करू शकता, किंवा तुम्हाला वेबसाईटवर पण मिळून जाईल। तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला अशा प्रकारचा काहीसा इंटरफेस दिसणार आहे। त्यानंतर प्लसच्या आयकॉनच्या राईट साईडला तुम्हाला प्रोजेक्टचा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला टच करायचं आहे। आणि मित्रांनो, इथून मी तुम्हाला जे काही बिटमार्क प्रीसेट दिली आहे ते तुम्हाला इथून ओपन करायचे आहे। तर ही बिटमार्क प्रीसेट आपली ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा काहीसा तुम्हाला इंटरफेस दिसणार आहे। तर मी तुम्हाला जराही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ कळून जाईल। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता इथं जराही न चुकवता मी बिटमार्क प्रीसेट इथं करून दिलेले तुम्हाला तयार ऑलरेडी, जेणेकरून तुमचा वेळ वाया जाणार नाही। तर मित्रांनो, चला आपण सुरुवात करूया। सर्वात आधी तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे आणि आपला जो काही लोगो आहे तो इथून डिलीट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे, आणि पहिली जी काही 0.04ला जे काही आपली बिटमार्क प्रीसेटचा पहिलं बीट आहे तर तिथपर्यंत जाऊन तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर तुम्हाला टच करायचं आहे, आणि इथून तुम्हाला आपली जी काही यारी नावाची मी जिप फाईल देऊन देईल तर ती पण तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे। तरी जिप फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो, इथं पहिला जो काही टेक्स्ट PNG मी तुम्हाला बनवून दिलेला आहे, तर हा PNG तुम्हाला अशा प्रकारे इथं सेट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सेट केल्यानंतर तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे, आणि 3.1ची आपली जी काही दुसरी बीट मार्किंग आहे तिथपर्यंत यायला न्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, परत एकदा आपण सुरुवातीला जाऊया, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर टच करून तुम्हाला यारी नावाची जिप फाईल ओपन करून घ्यायची आहे। खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा 7 सेकंदांचा मी एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, तर हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपला जो काही व्हिडिओ आहे तो 11.4 सेकंदांपर्यंत पाहिजे, तर आपण हा जो काही लेअर आहे ते डुप्लिकेट करून घेऊया आणि 11.4पर्यंत सेट करूया। त्यानंतर उरलेला पार्ट तुम्हाला राईट साईडच्या ऑप्शनचा वापर करून कट करून टाकायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला यारी नावाची जिप फाईल ओपन करायची आहे, आणि इथून अशा प्रकारचा मी जो काही PNG दिलेला आहे तुम्हाला ब्लॅक कलरचा, त्याला इथून ओपन करून घ्यायचा आहे। मित्रांनो, तुम्हाला या PNGला पण 11.4 सेकंदांपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन सेकंड नंबरचं रोटेशनच्या ऑप्शनवर टच करायचं आहे, आणि या PNGला तुम्हाला अशा प्रकारे 10 डिग्रीपर्यंत रोटेट करायचं आहे वरच्या साईडला। त्यानंतर 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची साईज तुम्हाला अशा प्रकारे मोठी करून घ्यायची आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे साईज मोठी केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता खाली कुठेही टच करायचं आहे, आणि आज आपण जो काही PNG ॲड केला होता त्याला अशा प्रकारे वरती न्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तो PNG तुम्हाला इथं दिसून येईल। त्यानंतर याला पण आपल्याला रोटेशनच्या ऑप्शनवर टच करून 5 डिग्रीपर्यंत तुम्हाला वरती रोटेट करून घ्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, हा जो काही PNG आहे तो इथं
ॲड झालेला आहे. त्यानंतर ही जी काही बॅकग्राऊंडची लेअर आहे ते तुम्ही अशा प्रकारे मोठी करू शकता आणि आपले टेक्स्ट पेन जे पण तुमच्यानुसार तुम्ही सेट करू शकता. त्यानंतर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला आता सर्व इथं टेक्स्ट पेन जे ते सॉन्गच्या लिरिक्सनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. तर ह्या टेक्स्ट पेन जे ॲड केल्यानंतर मी तुम्हाला एक इमेज ॲड करून दाखवतो. तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला इमेजपर्यंत जायचं आहे 11.4 सेकंदांपर्यंत. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर टच करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथं यारी नावाची जीव फाईल ओपन करायची आहे आणि इथून तुम्हाला जो काय आवडेल तसे इमेज तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचे आहे. तुमचे किंवा तुमच्या मित्रांचे पण इमेज तुम्ही इथं ॲड करू शकता मित्रांनो. तर आपण अशा प्रकारे इमेज ॲड केल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवर टच करून सिम्पली तुम्हाला हा जो काही इमेज आहे तो कट करून टाकायचा 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने. तर बघू शकता मित्रांनो दर व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारे इमेज ॲड करत असतो. तुम्ही जर जुने आपले सबस्क्रायबर्स असाल तर तुम्हाला माहितीच असेल अशा प्रकारे तुमची काय इमेज आहे ते ॲड होत असतात. तर 2 रेड लाईनच्यामध्ये तुम्हाला इमेज ॲड करायचे आहे मित्रांनो. शेवटपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी आपण सर्व इमेज ॲड करून घेऊया. त्यानंतर आपला व्हिडिओ प्ले करूया. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण जे काय आपले इमेजेस आहेत ते इथं ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला मधली जो काही गॅप दिसेल तर इथं आपला एक मोठा इमेज ॲड करायचा आहे. तर या इमेजवर सिम्पली तुम्हाला आता सुरुवातीला जायचं आहे आणि या इमेजवर टच करून मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली स्वाईप हिअर टू मूव लेअर दिसत आहे तुम्हाला. तर इथून तुम्हाला राईट साईडला अशा प्रकारे लेअर स्लाईड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं प्लसच्या आयकॉनवर टच करायचं आहे आणि सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे. त्यानंतर या फोटोच्या एंडिंगला जाऊन तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर परत एकदा क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला आता लेफ्ट साईडला स्क्रोल करत घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही इमेज आहे त्याला इथं ॲनिमेशन ॲड होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली त्या इमेजवर तुम्हाला टच करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून ॲड इफेक्टवर टच करायचं आहे. सिम्पली तुम्हाला ओपेसिटी आणि विजिबिलिटीच्या ऑप्शनवर टच करून इथं तुम्हाला ब्लिंक इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट ॲड केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवर तुम्हाला ॲड करायचं आहे आणि याची जी काही फ्रिक्वेन्सी इथे तुम्हाला 16 हर्ट्झपर्यंत सेट करून घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही इमेज आहे तो काही दिसणार आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता आपण जिथून फोटो ॲड केले होते तर तिथपर्यंत सिम्पली जायचं आहे. तर इथपर्यंत गेल्यानंतर तुम्हाला आता प्लसच्या आयकॉनवर टच करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला टेक्स्टसाठी एक बॅकग्राऊंड इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा व्हाईट कलरचा जो काय बॅकग्राऊंड मी तुम्हाला दिलेला आहे हा तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला अशा प्रकारे याला खाली सेट करावं लागेल. पण त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला रोटेशनच्या ऑप्शनवर टच करून याला अशा प्रकारे वरती रोटेट करून घ्यायचं आहे. तर आपण 15पर्यंत रोटेट करूया. त्यानंतर याची साईज तुम्हाला अशा प्रकारे मोठी करून याला अशा प्रकारे खाली सेट करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे सेट झाल्यानंतर तुम्हाला हे आता बॅकग्राऊंड आहे त्याला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इतर यारी नावाची एक टेक्स्ट PNG दिलेली आहे मी बनवून. तर ती PNG तुम्हाला इथं ॲड करावी लागेल. त्यासाठी आपण परत एकदा प्लसच्या आयकॉनवर टच करूया आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपली जी काही PNG ते इथं ॲड करून घेऊया. त्यानंतर मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याची पण साईज तुम्हाला अशा प्रकारे 3rd नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने छोटी करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे याला इथं कोपऱ्यात सेट करायचं आहे. याला पण आपण शेवटपर्यंत एक्सटेंड करून घेऊया. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपलं जे काय खास आहे ते तयार झालेलं आहे व्हिडिओचं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेक इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. तर शेक इफेक्ट्स ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक जावं लागेल आणि आपली जी काही फ्रेंडशिप डेची शेक प्रिसेट मी तुम्हाला बनवून दिलेली आहे तिला तुम्हाला इथून ओपन करायचे आहे. हिला ओपन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली पहिलं टेक्स्टचं जे काही प्रिसेट दिसेल तुम्हाला तर तिच्यावर टच करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवर टच करून 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बॅक जाऊया आणि फ्रेंडशिप बिटमार्कमध्ये जाऊन तुम्हाला सिम्पली आता आपले जे काय टेक्स्ट पेन जे ॲड केले होते तर त्या सर्वांना आपल्याला हा जो काही इफेक्ट येतो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे एकदम कडक असा इफेक्ट इथं ॲड झालेला आहे. तर सर्व टेक्स्ट पेनजींना आपण हा इफेक्ट पटापट ॲड करून घेऊया. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता बॅक जायचं आहे आणि आपली शेक प्रिसेट पुन्हा एकदा ओपन करायची आहे. शेक प्रिसेट ओपन केल्यानंतर इमेज 1चा जो काही तुम्हाला इफेक्ट आहे तो सिम्पली इफेक्टच्या ऑप्शनवर टच करायचा आहे आणि इथून तो इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक जायचं आहे. परत एकदा आपण आपली बिटमार्क प्रिसेट इथून ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता इथं जे काय आपले इमेजेस दिसतील तुम्हाला तर या इमेजवर तुम्हाला पहिला टच करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवर टच करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेसला हे इफेक्ट आहे ते पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर आपण पटापट इफेक्ट पेस्ट करून घेऊया.
व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी आपण व्हिडिओ थोडा स्किप करून घेऊया. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटोंना आपण इफेक्ट ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर सिम्पली पुढच्या फोटोंना इफेक्ट ॲड करण्यासाठी आपण परत एकदा बॅक जाऊया आणि आपली शेक प्रीसेट इथून ओपन करून द्या. त्यानंतर मित्रांनो, इथून तुम्हाला हा जो काही इमेज 2चा इफेक्ट आहे तो सिम्पली इथून थ्री ऑप्शनच्या सहाय्याने कॉपी करून घ्यायचा आहे. तर इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपण बॅक जाऊया आणि आपली जी काही बिटमार्क प्रीसेट आहे ती परत एकदा ओपन करूया. तर ओपन झाल्यानंतर मित्रांनो, परत तुम्हाला आता जे काय आपण शेवटचे फोटो होते त्यांना इफेक्ट ॲड करायचा राहिला होता. तर जो मोठा फोटो आहे तो सोडून आपल्याला पुढच्या फोटोपर्यंत जायचं आहे आणि या फोटोला सिम्पली तुम्हाला हे इफेक्ट पहिला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली हे इफेक्ट तुम्हाला आता अल्टरनेट पेस्ट करायचे आहेत. अल्टरनेट म्हणजे तुम्ही पहिल्या फोटोला लावला, दुसरा तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि सिम्पली तिसऱ्या फोटोला इफेक्ट तुम्हाला पेस्ट करायचा आहे. ओके, तर चला मित्रांनो, मी हे पण इफेक्ट पटापट पेस्ट करून घेतो, त्यानंतर आपला व्हिडिओ प्ले करतो. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे अल्टरनेट मी यांना इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर सिम्पली बॅक जावं लागेल आणि आपली शेक प्रीसेटतून ओपन करायचे आहे. आता आपल्याला लास्टचा जो काही इफेक्ट आहे तो सिम्पली इथून टाईलचा ऑप्शन एनेबल करायचा आहे. त्यानंतर हा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपले बिटमार्क प्रीसेट तुम्हाला परत एकदा ओपन करायचे आहे आणि आपण जे काही अल्टरनेट फोटोंना इफेक्ट ॲड केले होते तर त्याचप्रमाणे तुम्हाला हा पण इफेक्ट अल्टरनेट ॲड करायचा आहे. सिम्पली आपण पहिल्या फोटोला ॲड केला होता, त्यानंतर दुसऱ्या फोटोला टच करायचा आहे आणि हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो, यांना पण आपण पटापट इफेक्ट पेस्ट करून घेऊया. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या सर्व फोटोंना इफेक्ट इथं पेस्ट होऊन गेलेले आहेत. आता आपल्या फोटोला चांगला लुक येण्यासाठी सिम्पली इथं आपल्याला एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर ओव्हरले व्हिडिओ ॲड करण्यासाठी सिम्पली आपण 11.25 सेकंदांपर्यंत जाऊया. प्लसच्या आयकॉनवर टच करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला आपली जी फाईल इथून ओपन करायची आहे आणि इथून मी तुम्हाला जो काही 33 सेकंदांचा ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे त्याला तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शनवर टच करायचं आहे. लाईटनमध्ये जाऊन तुम्हाला या व्हिडिओला स्क्रीन करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, एकदम चांगला असा लुक आपल्या हे जे काही फोटो आणि व्हिडिओ आहे त्यांना येऊन जाईल. त्यानंतर शेवटपर्यंत जाऊन तुम्हाला शेवटपर्यंत आपण जिथपर्यंत फोटो ठेवले आहेत तिथपर्यंत जाऊन उरलेला पार्ट या ओव्हरलेचा कट करायचा आहे आणि सिम्पली ओव्हरले व्हिडिओच्या समोर तुम्हाला टच करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ही लेअर आहे ती तुम्हाला अशा प्रकारे खाली न्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला जो काही 3D लुक इथं काही दिसायला लागेल, जेणेकरून आपली जी काही व्हाईट बॉर्डर आहे ती सगळ्यात वरती दिसेल आणि आपलं जे काही पार्टिकल आहे ते खालून दिसायला फोटोच्या वरती दिसायला लागतील. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं तयार झालेला आहे. सिम्पली आता तुम्हाला लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आपला व्हिडिओ मोठा होऊ नये त्यासाठी आपण लोगो ॲड करू नये. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली आता शेअर करण्यासाठी सिम्पली तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे. व्हिडिओच्या समोरच्या ॲरोवर टच करून तुम्ही याची रिझोल्युशन, फ्रेम रेट वगैरे सेट करून सिम्पली एक्सपोर्ट या बटनावर टच करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, 1 ते 1.5 मिनटात तुमचा व्हिडिओ तयार होईल. तर सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवर टच करून तुम्हाला आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. टोनी कशाला थांबलास रे, वाजव की.